गुड मॉर्निंग, वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. कशा आहात सर्वजण? आय होप तुम्ही सर्वजण चांगलेच असाल. तर मी खूप दिवसानंतर अशा पद्धतीचा ब्लॉग बनवते आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं डिलिव्हरीनंतरचं जे बेबीसोबतचं रुटीन होतं. तर मी डिलिव्हरीनंतर काय खायची, ब्रेकफास्ट असेल, सकाळी उठल्यावर काय खायची, त्यानंतर माझा लंच काय होता, बेबीसोबत माझं काय रुटीन असायचं, तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. तर सकाळी उठल्यावर फ्रेश होऊन मी 8 वाजता गरम पाणी प्यायचे आणि सकाळी सकाळी या गरम पाण्यासोबतच मी ओवासुद्धा खायचे. तर गरम पाणी आणि ओव्याचे भरपूर सारे आपल्याला आणि आपल्या बेबीसाठी फायदे आहेत, त्यामुळे सकाळी उठल्यावर मी गरम पाणी आणि ओवा हे न चुकता खायचे. त्यानंतर मी भिजवलेले बदाम आणि अंजीरसुद्धा खायचे. तसंच कधीकधी जे काळे मनुका असतात ते सुद्धा खायचे, त्याचे सुद्धा भरपूर सारे बेनिफिट्स आपल्याला मिळतात. तर ह्या सर्व गोष्टी मी सकाळी उठल्या न चुकता खायची. त्यानंतर 8:30 ते 9:30 दरम्याने मुद्राला मालिश करायला आजी यायची आमच्याकडे. तर तिची अंघोळ मालिश होईपर्यंत 10 वाजायचे. तर 8:30 पासून 10 वाजेपर्यंत मुद्राचं आवरून व्हायचं आणि त्यानंतर ती झोपायची. तर अंघोळ करून झाल्यावर मुद्रा जवळजवळ 3 ते 4 तास झोपायची. तर त्या वेळेमध्ये मी माझी जी कामं असायची ती आवरून घ्यायची. सगळं आवरून झालेलं आहे, बाळ झोपलेलं सुद्धा आहे. आता वेळ आहे माझ्या ब्रेकफास्टची. तर मी साधारण 10:30 पर्यंत माझा ब्रेकफास्ट करते. तर ब्रेकफास्टमध्ये मी जास्तीत जास्त हेल्दी खाण्याचा प्रयत्न करते, जसं की उपमा असू देत किंवा पोहा असू देत, पराठे असू देत किंवा थेपले असू देत, असं मी हेल्दी खाण्याचा प्रयत्न करते. जास्त करून मी तेलकट गोष्टी नाही खात. त्यासाठी मी बनवणार आहे ओट्स, आणि हे ओट्स मी कसे बनवते ते आज मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे हेल्दी अशी ओट्स रेसिपी. तर ह्याला तुम्ही ओट्सची खीरसुद्धा म्हणू शकता. तर इथे मी 1 कप दूध घेतलं आहे, ज्याच्यामध्ये मी ओट्स ॲड केले आहेत आणि हे आपल्याला थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. तर मी इथे 5 मिनटं दुधामध्ये चांगले ओट्स शिजवून घेते. त्यानंतर स्वीटनेससाठी मी इथे ॲड केलं आहे गूळ पावडर, खरंसुद्धा ॲड करू शकता. माझा झटपट असा ओट्सचा ब्रेकफास्ट रेडी झाला आहे. तर ब्रेकफास्ट करून झाल्यावर जो मला वेळ मिळतो तेव्हा जेवढी माझी कामं करायची असतात ती मी करून घेते, कारण मुद्रा झोपलेली असते आणि त्या वेळेमध्ये मला सगळी कामं आवरायची असतात, जसं की कपड्यांचे घडी घालणे किंवा काही व्हिडिओ असतील किंवा काही अजून काम असेल तर ते मी लिहून काढते, म्हणजे माझ्या लक्षात राहील. तर ते मी करते आणि जर इतर काही काम असेल तर ते मी त्या वेळेमध्ये करून घेते. तर 3 ते 4 तास झोप झाल्यानंतर मुद्राची भुकेची वेळ असते. तर पहिल्यांदा तिला मी भरवून घेते आणि भरवून झाल्यावर मी तिला रेडी करते. आणि आम्ही जे पावडर वगैरे आहे ती अंघोळ झाल्यावर लगेच लावत नाही, कारण घामाने पावडर चिकटते, त्यामुळे आम्ही तिला नंतर पावडर लावतो. तर ती एकदा का रेडी झाली की त्यानंतर तिला जे काही औषधं वगैरे असतील ते मी देते. आणि औषधं वगैरे देऊन झाल्यानंतर ती 1 तास 1.5 तास खेळते, त्यामुळे जो काही तिचा खेळण्याचा टाईम असतो त्यासोबत आम्हीसुद्धा तिच्यासोबत टाईम स्पेंड करतो. तर 1 ते 1.5 तास खेळून झाल्यावर मुद्राची पुन्हा एकदा झोपेची वेळ होते. तर मी तिला दुपारची झोपवते आणि मग मी माझा जो लंच असेल तो आरामात करते. माझा लंचसुद्धा खूप सिंपल असा असतो. तर माझ्या लंचमध्ये एखादी पालेभाजी, सलॅड, चपाती किंवा भाकरी, आणि जर मला हवा असेल तर मी कधीतरी थोडासा भात जेवते. तर अशा पद्धतीचा सिंपल असा माझा लंच असतो. तर हे होतं माझ्या बेबीसोबतचं माझं मॉर्निंग रुटीन. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल.